तर मित्रांनो हा बघा, हा कोंबडा आहे, तो माझा मुलगा आहे. त्याला नुसता मारायला येतो नेहमी आतमध्ये आल्यावर. बाबू जा त्याच्या अंगावर, तुझ्या अंगावर येतं का बघू आपण. तर बघा त्याला कशी खुन्नस देतो त्याला. तर बघा कसा अंगावर धावून येतोय. हा बघा त्याला अंगावर धावून येतो. नको मारू, पळू नको. नाही काय करणार. थांब, लागल त्याच्या, मरल तो. थांब ना, काठी घालू नको, मरल तो. ते बघा काठी घेऊन हे करतोय तरी सुद्धा तो घाबरत नाही. आता काठी सोड, थांब.